काय जानू दीदी हे बघा असं काहीतरी करता फालतूगिरी. गो काय फालतूगिरी करते गो. मी ह्या बनवते काय का चॉकलेटचे वडापाव. चॉकलेट पाव वडापाव नाही चॉकलेटचे वडे. चॉकलेट पाव ए खाऊचा नाही आम्ही मी इतके काय मी ना ते किसलंय इथं तुटा नाही होत आहे कसा बसा तोडलोय झुंबर झोम काय करतो थांबे जरा थांबे तुटा नाही करतो आणि हो बघा तू चॉकलेट फोडल्यावर धाव दिली खाऊ नाही मला तर काय करू मी असं कापतो खूप झालं तर नाही खाऊ देऊ ते ना मॅड झालंय काय खाऊ देऊ त्या ह्याच्यात घालून चॉकलेट बनवते मग खायची बस शेवटी आम्हीच खातलो नाही खाऊचा बट सांगता आता गरम करीत ठेवू चल ही वाटी छोटी घेऊ मोठी घेऊ खालची वाटी छोटी घेऊ नको कशी छोटी पण तिच्यात बुडतली हे नी माका नख लायला ना इतक्यात पाणी घालायचा दूध वतला जाऊ गॅसा बुड पण कर धरू कसा आता आमचं वाडू उतूर पडलो त्याच्यात दूध घालू क्रीम घाल ती वाली ती बेंगे घट झाली असतील मी तो फ्रीजात आता आणि दाखवतो गुणो जातील हलना पण नाही अख्ख्या फ्रीज हल्ला हलणार नाही गुलगुल तांबोता ही तू विरगळ पूर्ण विरगळ तसं ते बघित राहू विरगळता ह्या भुतू घाल फोन स्फोट जातो लोकांना भाग भाग हा कमी जाताला चॉकलेट अजून खूप किसूचा लागताला हो आता बाहुबली बनलेलं आहे तुम्ही बरोबर कापलं अगो इतके दिली नाही पुराचं अजून लागताला इतक्या किस्त सुई आता लागत मला खून पण खाऊ होईल अगो इथं किस्ता घेता अख्ख्या घाल मग अख्ख्या नाही विरघळना ते बरं आहे कपडा विरघळत आला पण आता भर घालतो तू माती कमी झाली शी दीदी आमका माती खाऊ घालतो अगो तिथे द्या तरी घाल अगो गॅस तरी चालू कर माझ्या आई मी तुझी आई नाही तू तापलो मरणाचो गॅस कमी कर बॉम्ब फुटतो मेल्या होईपर्यंत तातूर उडता माहिती पाणी खूप झाला उतूर अगो काय पाणी मोठा काय म्हणतात त्याला पातळ ते दूध घालीत रण वाओ आमचा ह्या केलेला पीठ लुसलुशीत आणि भुसभुशीत झाला काहीतरी फायनली बरा पण त्याच्या पुढे काय त्याला माहिती नाही आमका मांडी रिगण करते बघा बघा भुसभुशीत ही फुगला मग परत तेच सांगते अजून परत हेंका ठेवचे वड्यांका ह्या अगो पण येते मोठे तर पण आता का परत बुडबुडे येतले कसले बुडबुड येतले तू सांगते तसले तू सांगे होते पण तू आता सांगे होते का बुडबुडे येतात कसले त्यापैकी फुगलेले वडे आता इतक्या वेळाने आम्ही काढले बघू शकतात कसे जगर कसले झाले बघ मग फुगन लबलबी असे एकदम कापूस कसे मऊ झाले टाकू ना फर्स्ट वडो नाही पाव उगदी रे फुगलं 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 अगं पण तू फुलाग नाही जरा फुलावा येतो ना जळलो मेडा तिने लो फ्लेमवर सांगलो पण भुजूचून बाहेर जाग नसतो दीदी हो त्याच सांगतो ठेवूया का 2 मिनिटं ते काळो करून बाबूक देऊया
पण ते बेक करतात मग ते कलुयाक पलट कलवो कालच झालो सापच जोडलो चॉकलेट झालं माझ्या मध्ये तू जळको का भुतूच शिजलं नसतं दीदी आता काय करतो जळत ते तुला हा मग कच्चा खाताला आई भुतूच शिजलं असतं कलू ते गुलाबजामुन कसं वाटतं माका घोट झाले लाकूड कसे आमचे कलुए झाले कलवे झाले ह्यो तर खूपच कलुओ झालो ह्यो मोठं आले तू आडेले हो खा आता कलुओ नाही काय विषय झाला माहिती हे कच्चे रोवले हो एक कच्चो आतमध्ये जरा आणि हो पण जरा कच्चो आणि हे जरा परत घातल्याने परत भाजलं म्हणते कलुए झाली वाटतं तुला चॉकलेट खावंय कच्च्या कच्च्या ते टाकूय शिजलेला खावंय गाडी भी तू गेली याय कसा शिप्याला टोपू नको त्याला ना चॉकलेट भरतला यो माग नाही वाढायचा बरोबर आलो माझं यो माग आणि काही माग नाही हे तुझं चार माझे भूत पीठ असते दोन भाऊ 1 2 3 4 चार माझे आणि आम्ही काय करतो पीठ हो काय मला केलं त्यांच्यात काय नाही आता एकच उरलं गरम नाही मग पडपडी द्या नाही तू माझा हात भाजून टाकशील खूप तर बिचारे एकटो मित्र तळता आणि हे बाकी सगळे मित्र भरतात वतात मेले मी हातरुणा घालीपर्यंत हे निचे चॉकलेट बॉम्बचा वडापावचा काय केलं नाही का बघूया अगे बाय माझे भरून बिरून फ्रीजात तर ठेवले नाही मस्त झाले गु 1 2 3 4 5 6 7 8 9 10 होते मग दोन खाल्ले मेलाय नु गपचूप 2 खाऊन मेला मोकळी आल्या मी मेलाय मस्त तशा झाले, दाखव. आता ह्यो आणि ह्यो माझो दाखव फोडून मग उद्या का माय गॉश पाण्यातले चॉकलेट बॉम्ब चला आमच्या आता चॉकलेट बॉम्ब झाले आम्ही त्यातून निजा घालून घालून झाली चला बाय